जय शिवराय मित्रांनो, आज पाहूया किल्ले विसापूर म्हणजेच संबळगड. ऐतिहासिक दृष्ट्या दुर्लक्षित असलेल्या या किल्ल्याचे अस्तित्व जवळच असलेल्या हिनयान बौद्ध लेण्याने आपल्याला लावता येईल. किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्याला कातळातलं एक खोदीव पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. या टाक्याच्या वरच ब्राह्मी लिपीतला एक शिलालेख आपल्याला आढळतो. या पाण्याच्या टाक्यासाठी ज्याने कोणी दानधर्म केला असेल त्याचा कदाचित इथे उल्लेख केला गेलेला असावा. या अशा कातळ कोरीव पाण्याच्या टाक्या किंवा लेण्या यांचा प्राचीन व्यापारी मार्गाशी अगदी घनिष्ठ संबंध येतो. विसापूरच्या निर्मिती मागचं कारण सुद्धा व्यापारी मार्गाचं संरक्षण हाच होता. महाराजांची अशी दुर्गम ठिकाणं आपलं उज्ज्वल भविष्य पाहायला येतं हेच आपलं सौभाग्य. किल्ल्याची तटबंदी जरी ढासळायला लागली असली तरी सुद्धा आजही या किल्ल्याला ही चिमुकली पावले भेट देत आहेत. किल्ल्याचा माथा गाठण्यापूर्वी मला तटबंदीच्या खाली हे छोटस भुयार दिसलं. कदाचित हे एखादं पाण्याचं टाकं असावं. लोहगड आणि विसापूर किल्ला यांच्यामध्ये जी गायखिंड आहे तिथूनच लोहगडाच्या दिशेने मी वर चढण्यास सुरुवात केली. म्हणजेच विसापूर किल्ल्याचा हा कोकण दरवाजा. आज मी तीस विसापूर किल्ल्याचं हे कोकण प्रवेशद्वार निसर्गाच्या लहरीमध्ये नष्ट जरी झालं असलं तरी त्याचे भग्न अवशेष आपल्याला प्रवेशद्वारापाशी पाहायला मिळतात. अगदी प्रवेशद्वाराला लाकडी ओंडका लावण्याची जागा सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. प्रवेशद्वाराजवळच भग्नावस्थेत असलेल्या पहारेकरांच्या देवड्या, कातळातील खोदीव कोठार आणि बरंच काही आपल्याला इथे पाहायला मिळतं. ऐतिहासिक दृष्ट्या दुर्लक्षित असलेल्या विसापूर किल्ल्याचा इत्यंभूत इतिहास उपलब्ध नाही, परंतु विसापूर किल्ल्याशी संबंधित व्यक्ती आणि विसापूर किल्ल्याचा आलेला ऐतिहासिक उल्लेख कदाचित आपणास मराठा साम्राज्याचा विस्तार समजण्यास मदत करेल. इसवी सन 1871 मध्ये त्यावेळच्या बॉम्बे प्रेसिडेन्सीचे गव्हर्नर लॉर्ड एल्फिन्स्टन यांनी जरी लोणावळा आणि खंडाळा शोधला असला तरी लोणावळा हे यादव साम्राज्याचा भाग होता. ह्याच लोणावळ्यातील पवन मावळ्यात मोडणारा हा विसापूर किल्ला उर्फ संबळगड. इसवी सन 1657 आसपास छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी लोहगड, विसापूर आणि आसपासचा परिसर स्वराज्यात सामील करून घेतला. 1665 पुरंदरच्या काळात हा मोगलांच्या स्वाधीन झाला आणि पुन्हा 1670 मध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी सगळे किल्ले पुन्हा जिंकून घेतले. किल्ल्याच्या समीप दुसरा पर्वत असू नये, असल्यास तो किल्ल्याच्या आहारी आणावा. ते शक्य न झाल्यास त्यास तटबंदी घालून तो मजबूत करावा. हा महाराजांच्या आज्ञापत्रातला नियम विसापूरला अगदी योग्य लागू पडतो. विसापूरची 8 ते 10 फुटांची तटबंदी, जागोजागी तटावरील फांज्या, फांज्यावर चढण्यासाठी उतरण्यासाठी जिने, आतली व्यक्ती बाहेरून दिसणार नाही अशी तटाची रचना, तशीच अर्धवर्तुळाकार बुरुज, तटबुरुजांना बंदुका तोफांच्या मारासाठी जागोजागी ठेवलेल्या विशिष्ट प्रकारच्या जंग्या, तटाच्या पोटातील खोल्या आणि खोदीव टाक्या, हे सगळं मित्रांनो खरोखर पाहण्यासारखं आहे. विसापूर किल्ल्याचे 2 प्रवेशद्वार, एक दिल्ली दरवाजा आणि जिथून मी आलो तो कोकण दरवाजा. या किल्ल्यावरती एक भलं मोठं तलाव आणि अंदाजे 80 ते 83 खोदीव पाण्याच्या टाक्या आहेत. टाकीसमोर दिसणारा हा बाली किल्ला. शिवकाळात विसापूर किल्ल्याला ईसागड असंही संबोधलं जायचं, पण या गडाने तितकासा शिवकाळ पाहिलेला नाही. किल्ल्याचे दुर्गशास्त्र, त्यावरची जलसंपदा, वनस्पतीशास्त्र आणि अशी विहंगम दृश्य न पाहताच काही पर्यटक कोकण दरवाजातूनच पुन्हा निघून जातात. म्हणजे मला हा बहिरी ससाणा दिसणं म्हणजे माझं भाग्यच. इंग्रजी ज्याला आपण फॅल्कन असं म्हणतो.
खाली असलेलं भाजे गाव ते थेट अगदी मळवली आणि तिथून पुढे मुंबई पुणे द्रुतगती मार्ग इथून आपल्याला सारं काही पाहता येतं. त्यावरूनच विसापूर ह्या किल्ल्याच्या निर्मितीमागचं कारण आपल्याला कळू शकतं. बोरघाटावरती लक्ष ठेवण्यासाठी विसापूर किल्ल्याचा उपयोग केला गेला होता. यादव साम्राज्य म्हणजे याच राजघराण्यातील जाधव हे कुळ आणि याच जाधव कुळातील आपल्या वीरमाता जिजाबाई. लोणावळा हे या यादव साम्राज्याचा एक भाग. लोणावळ्यातले दुर्ग, इथले किल्ले, इथला परिसर आणि एकंदर व्यूहात्मक रचना दिल्लीतल्या आलमगीरच्या लक्षात आली होती आणि म्हणूनच त्यांनी हा प्रदेश काबीज करण्यास सुरुवात केली. सतराशे 1707 मध्ये सुटका झाल्यानंतर छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे नातू छत्रपती शाहू महाराज यांनी महाराष्ट्र गाठला आणि त्याच दरम्यान त्यांच्यासोबत थोरले श्रीमंत बाळाजी पेशवे या दोघांनी मिळून त्या किल्ल्याची बांधणी केली. विसापूर किल्ला म्हणजे बलदंड आणि उत्तम गिरिदुर्ग स्थापत्याचा उत्तम नमुना. आजही या किल्ल्यावरती बांधणीस वापरण्यात आलेलं चुन्याचं घाण, चुन्याचं जोत आणि हे चार खंड असलेलं जातं आपल्याला किल्ल्यावर पाहायला मिळतं. हे निश्चितच धान्य दळण्याचं जातं नसावं. हे किल्ल्याचं बांधकाम अगदी पाहण्यासारखं आहे, पण ते अगदी बारकाईने पाहावं लागतं. या किल्ल्याच्या तटबंदीमध्ये बांधलेली ही प्रशस्त खोली, कदाचित हिचा वापर दारुगोळ्याचं कोठार म्हणूनही केलं गेलं असेल किंवा सैनिकांची विश्रांतीची जागा म्हणूनही केलं गेलं असेल. एखाद्या शहराच्या महानगरपालिकेलाही लाजवेल असं सुंदर शौचालय सुद्धा इथे आपल्याला तटात पाहायला मिळतं. इसवी सन 1682 सालच्या ऑक्टोबर महिन्यात मराठे पुण्याच्या उत्तर बाजूला स्वारीसाठी गेले आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात शहाबुद्दीन चाकणमध्ये होता. हा शहाबुद्दीन म्हणजे औरंगजेबचा सरदार ज्याने नाशिकच्या रामशेज किल्ल्याच्या मोहिमेत सक्रिय सहभाग दर्शवलेला. त्या रामशेज किल्ल्याने 5 वर्षाची जी निकराची झुंज दिली आहे मित्रांनो, ती वाचण्यासारखी आहे. मराठे लोहगडाच्या बाजूला आल्याचे समजतात तो तिथे पोहोचला. या रणधुमाळीत 60 माणसांची कत्तल झाली आणि तेथून मराठे विसापूर किल्ल्यावर गेल्याचे समजतात शहाबुद्दीन तिथे पोहोचला. पण तोपर्यंत मराठे कुसापूर म्हणजे सातारा जिल्ह्यातलं गाव तिथपर्यंत पोहोचले होते. मोंगल आणि मराठ्यांचा हा पकडापकडीचा कार्यक्रम चालूच होता, पण 1682 सालची एकंदर परिस्थिती पाहता मराठा मोंगल लढाईत हा किल्ला मराठ्यांनी जिंकला असं म्हणता येईल. त्यात मराठ्यांना मोठी जीवितहानी पत्करावी लागली होती. या किल्ल्याच्या तटबंदीला पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी काहीशी अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आपल्याला पाहायला मिळते. या किल्ल्यात प्रमुख भूमिका बजावणारे बाळाजी विश्वनाथ भट्ट देशमुख हे 18व्या शतकातील मराठी साम्राज्याचे पहिले पेशवे पंतप्रधान. गडमाथाकडूनच श्रीमंत बाळाजी पेशव्यांनी या किल्ल्याची निर्मिती केली. आजही या टाक्यांमधलं पाणी खूप चवदार आहे. बऱ्याचशा टाक्या पिण्यालायक नाही आहेत. तटबंदीवरून लोणावळा परिसर पाहून झाल्यानंतर उजव्यात आला आपल्याला हे श्री मारुतीचे शिल्प कोरलेले भले मोठं टाकं पाहायला मिळतं. मित्रांनो, इथे सलग 7-8 टाक्यांचा समूह आपल्याला पाहायला मिळतो. विसापूर किल्ल्यावरती येण्यासाठी एकूण 3 वाटा आहे. एक जी मळवलीतील पाटणगावातून, दुसरी भाजे लेण्यांकडून आणि तिसरी लोहगडाकडून येणारी वाट. पेशवे घराणं हे मूळचं श्रीवर्धनचं, म्हणजे बाळाजी पेशवे हे सुद्धा श्रीवर्धनचेच. त्याच्या पणजोबांकडे दंडा राजापुरी आणि श्रीवर्धन या परगण्याचे देशमुखी होते. 1689 सुमारास धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या हत्येनंतर सिद्धेने या भट घराण्याचा छळ चालू केला. हे भट घराणं कान्होजी आंग्रेंना सामील आहेत असा त्याला संशय वाटला. हनुमान टाक्यांकडून पुढे आल्यावरती भग्न अवस्थेतल्या या दोन परक्या इमारती आपल्याला पाहायला मिळतात. यापैकी एक धान्याचं कोठार आहे तर दुसऱ्या इमारतीला थोडस कार्यालयाचं स्वरूप दिल्याचं आपल्याला दिसतं. या इमारतीच्या आत जमिनीवरती आपल्याला असे तळखडे असलेले दगडही पाहायला मिळतात, म्हणजे ही इमारत कदाचित कार्यालयीन वापरासाठी असाल. हे बांधकाम करणारे पेशवे बाळाजी काही काळ रामचंद्र पंत अमात्य यांच्याकडे कारकून म्हणून सुद्धा काम करत होते.
बाळाजी पेशवे यांची एक मुद्रा सुद्धा उपलब्ध आहे. 20 फेब्रुवारी 1707 मध्ये जेव्हा औरंगजेबाचा मृत्यू झाला त्या मृत्यूपश्चात येसुबाई कैदेतच राहिल्या, मात्र छत्रपती शाहू महाराजांची सुटका झाली. 7 वर्ष दिल्लींद्री औरंग्याशी निकराची झुंज देणारी रणरागिणी ताराराणी आणि छत्रपती शाहू महाराज अशा स्वराज्याच्या दोन गाद्या निर्माण झाल्या. ही सपाट पायवाट किल्ल्यावरील दुसऱ्या भग्न इमारतीमध्ये आपल्याला घेऊन जाते. हे आहे धान्य कोठार. म्हणजे कदाचित जनावरांच्या गाडीच्या मदतीने हे धान्य या इमारतीच्या दरवाजापर्यंत पोहोचवले जात असावे. या इमारतीला एक मोठी खिडकी आहे आणि फक्त एक दरवाजा. सिद्धीच्या जाचाला कंटाळून पेशवे बाळाजी विश्वनाथ हे भट कुटुंबासह साताऱ्याला आले. कोठारापासून पुढे आल्यावर एका पाण्याच्या टाक्याच्या शेजारी दगडावरचं हे गंड वेरुंडाचं शिल्प मला पाहायला मिळालं. कारण याची दोन्ही तोंड पक्ष्याची आणि मानवी देह होता. गंड वेरुंड म्हणजे ज्याने शरभाचा वध केला. या गंड वेरुंड शिल्पाचा वापर विजयनगरमधील हिंदू साम्राज्याने बऱ्याचदा केलेला आपल्याला आढळतो. सद्यस्थितीला कर्नाटकच्या परिवहन सेवेत हे गंड वेरुंड शिल्प वापरलं जातं. कर्नाटक परिवहनाच्या बऱ्याचशा वाहनांवरती आपल्याला गंड वेरुंड हे चित्र दिसत. हा पश्चिम तट फिरत फिरत आपण येऊन पोचतो ते ध्वजस्तंभाजवळ. या ध्वजस्तंभाला निसर्ग निर्मित बुरुज असून त्याला बाहेरच्या बाजूने अजून एक तटबंदी आहे आणि दोन्ही बाजूला अशी छोटी छोटी प्रवेशद्वार आहे. तटबंदीवर जाण्यासाठीच हे एक प्रवेशद्वार हे आजही सुस्थितीत आहे. ही तटबंदी म्हणजे एक प्रकारची चिलखती तटबंदीच आहे, पण आज मात्र तिथे जाणं थोडंसं कठीण होऊन बसले. या बुरुजावरतीच आपल्याला एक तोफ आणि त्याच्या भोवती ते वर्तुळाकार खंदक दिसतं. असं म्हणतात की पूर्वी या खंदकामध्ये चाकं ठेवून तोफ हवी त्या दिशेला फिरवली जायची. या बुरुजावरून खालची तटबंदी आपण व्यवस्थितपणे निहाळू शकतो. स्वराज्याच्या गादीसाठी भांडणं चालू असताना पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक करवला आणि याच दरम्यान पेशवे बाळाजी विश्वनाथ यांनी बऱ्याच जणांना छत्रपती शाहू महाराजांच्या पक्षात आणले. छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी राणी ताराबाई यांनी वाडी म्हणजे आत्ताची सावंतवाडी पासून मुंबईपर्यंतच्या सागरी किनाऱ्याची जबाबदारी सोपवलेल्या सरकेल कान्होजी आंग्रेसोबत पेशवे बाळाजी यांनी तह करून अंदाजे 10 जंजिरे म्हणजे जलदुर्ग आणि 16 किल्ले मिळवले. लोहगड आणि विसापूर हे त्यापैकीच असावे. विसापूर किल्ल्याची बांधणी पाहत असताना बाळाजी विश्वनाथ पेशवे यांचं कार्य आपल्याला कळतं. अहो त्यांच्यासाठी तर कित्येक वेळा लोकांनी आपला प्राणत्याग केला आहे. त्यापैकीच एक म्हणजे बाळाजी महादेव. दिल्लीतल्या एका लढाईत त्यांचा हत्येचा कट उधळून लावण्यासाठी बाळाजी महादेव यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. बाळाजी महादेव म्हणजे नाना फडणवीस यांचे आजोबा. नाना फडणवीस म्हणजे ज्यांनी लोहगडावरती बरंचसं बांधकाम केले. मित्रांनो, अशाच सगळ्या माहितीसह आणि नवीन छायाचित्रणासह पुन्हा भेटेन. जय शिवराय.